आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. संपूर्ण मुंबई ठाणे या महाराष्ट्रातून आलेले आहेत आणि चांगले नियोजन केलेलं आहे. देवाचं दर्शन सुद्धा चांगल्या पद्धतीने घडलं जाते आणि खूप मनामध्ये प्रसन्नता वाटली. आणि भराडी मातेचे दर्शन घेत असताना आम्ही नेहमीप्रमाणे प्रार्थना केलेली आहे की तुझी सेवा चाकरी करत असताना आम्हाला चांगला सन्मार्ग दाखव. आमचे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांकडून तुमची सेवा तू सातत्याने करून घेत आहेस. भविष्यामध्ये सुद्धा माननीय उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि ठाकरे कुटुंबियांच्या पाठीशी तू खंबीरपणे उभी राहा, आशीर्वाद दे. त्यांच्यावर येत असलेले संकट त्याचं निराकरण कर आणि त्यांच्या माध्यमातून तुझी जी कामं करायची होती, अन्यवाडी देववाड्याचं धरण असेल, येत्या 15 दिवसाच्या धरणाचं प्रत्यक्ष कामकाज सुरू होणार आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल, विमानतळ असेल, माननीय मुख्यमंत्री ज्यावेळेला उद्धवजी ठाकरे साहेब होते त्यांच्या कार्यकालात पूर्ण झालेले आहेत. अव्याहतपणे चालू ठेवण्यासाठी तू आम्हाला ताकद दे, आशीर्वाद दे, अशा पद्धतीची मागणी आम्ही सर्वांनी केलेली आहे. बोलणाऱ्यांचं मी करू शकत नाही, परंतु आशिष शेलार साहेबांना मला आठवण करून द्यायची आहे की शिवसेनेच्या पाठिंब्यामुळे तुम्ही सुधार समितीचे कित्येक वर्ष अध्यक्ष होता. त्या सुधार समितीचं अध्यक्षपद भूषवत असताना किती ठिकाणी मिळत तयार केलेली आहे याची पूर्ण माहिती आमच्याकडे आहे. त्यामुळे आम्हाला पुस्तक उघडायला सांगू नका. आत्ताचं महापालिकेचं बजेट हे प्रशासनाने सादर केलेलं बजेट आहे, हे लोकप्रतिनिधींनी सादर केलेलं बजेट नाही. 1888चा कायदा आजही मुंबई महापालिकेमध्ये आहे. त्या कायद्याची पायमल्ली करायची. संसदेने 73वी घटना करून लोकप्रतिनिधींचा कालावधी आणि प्रशासकाचा कालावधी जो निश्चित केलेला आहे, निवडणुकांचा कालावधी जो निश्चित केलेला आहे, त्या सर्वांची पायमल्ली करून मुंबई सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रशासकीय राजवट राबवायची आणि इंग्रजांप्रमाणे पुन्हा एकदा हुकुमशाहीकडे वाटचाल करायची हे सध्याच्या शिंदे गटाच्या सरकारने ठरवलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने आयुक्ताने सादर केलेलं हे बजेट मुंबईकरांना मान्य नाहीये. ते तात्पुरतच असलं पाहिजे, परमनंट असल्याप्रमाणे. संसदेने केलेला कायदा 73व्या घटनेनुसार लोकप्रतिनिधींची मर्यादा, लोकप्रतिनिधींचा कालावधी आणि प्रशासनाचा कालावधी ठरवून दिलेला आहे. त्याचं उल्लंघन करून तुम्ही संसदेचा अपमान करताय. हिंमत असेल तर निवडणुकांना सामोरं जा. महापालिकेच्या निवडणुका घ्या, जिल्हा परिषदेच्या घ्या, पंचायत समितीच्या घ्या, पण निवडणुकांना सामोरं जायचं नाही. प्रशासनाच्या माध्यमातून आपली पोळी भाजून घ्यायची असं या भ्रष्टाचारांचं काम चाललेलं आहे. मातेचा आशीर्वाद तर कोणाकडे आहे ते कळतच आहे. मुंबई महापालिकेमध्ये पुन्हा एकदा मुंबईकरांची सेवा करावी. मुंबादेवी असेल, समस्त मुंबईकर असेल, मागच्या 30 वर्षापासून मुंबईची अव्याहतपणे सेवा करणाऱ्या शिवसेनेवर मुंबईकरांचा पूर्ण विश्वास आहे आणि भराडी मार्गाची कृपा या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये होईल. आणि उद्धवजी ठाकरेंचा करिश्मा म्हणत नाही मी, परंतु भराडी मातेच्या कृपेने त्यांचं असलेलं कार्य कौशल्य पुन्हा एकदा मुंबईकरांच्या पसंतीस उतरेल अशी मला खात्री आहे. त्यामुळे कोणी किती हो, गल्लीतून येऊ किंवा दिल्लीतून येऊ, मुंबई महापालिकेवर पुन्हा एकदा शिवसेना महाविकास आघाडी असणार. वंचित
बहुजन महाआघाडी पुन्हा त्यामध्ये सहभागी झालेली आहे. विधान परिषदेमध्ये एक मात्र नक्की झालेलं आहे यावेळेला की महाराष्ट्रातले शिक्षित मतदार जे आहेत, शिक्षक पदवीधर मतदार जो मतदार आहे, या वर्गाने दाखवून दिलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने राजकारणातलं घाणेरडेपण सुरू केलेलं आहे, पैशाच्या जोरावर आता सुद्धा आज सभा जी होणार, कमीत कमी असं म्हटलं जातं की 5.5 कोटी रुपये खर्च करून ती सभा होणार आहे. आणि त्यामुळे असं पैशाच्या जोरावर हे महाराष्ट्राला बदनाम करण्याचं जे काम चालू आहे, पदवीधर आणि सुशिक्षित लोकांनी ते नाकारलेलं आहे. नाशिक पदवीधर मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेच्या एका नवख्या शुभांगी पाटीलला सुद्धा 30,000 मतं मिळालेली आहेत, काही मदत आम्ही न करता सुद्धा. त्यामुळे भविष्यामध्ये सुद्धा मराठी मातेच्या कृपेने महाविकास आघाडीचा झेंडा महाराष्ट्रामध्ये, मुंबई महापालिकेमध्ये आणि देशामध्ये फडकेल अशी खात्री आहे. मागच्या 35 वर्षापासून मराठी मातेच्या जत्रेला पक्ष बाजूला ठेवून या परिसरामध्ये प्रवेश करतो आणि हा जत्रेचा फायदा आम्ही आमच्या पक्ष स्वार्थासाठी शिवसेनेने कधी करून घेतलेला नाही. पहिली वेळ अशी आहे की मराठी मातेच्या जत्रेच्या दिवशी कोणत्या तरी एका पक्षाने आपले घेऊन वापरण्याचं एक नवीन नाटक सुरू केलेलं आहे. किंबहुना आम्हाला तरी वाटतं महाराष्ट्रामध्ये इतरत्र काही हो, पण या मराठी मातेच्या उत्सवाच्या निमित्ताने पक्ष सभा घेणं, पक्ष राजकारण करणं हे मराठी मातेला मान्य आहे असं नाही. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.